अभिनेता गोविंदा गोळीबार प्रकरणामधील सर्वात मोठी अपडेट आता हाती आलेली आहे। गोविंदाच्या जबाबावरती आता पोलीस समाधानी नाहीयेत अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे। रिव्हॉल्व्हरचा ट्रिगर गोविंदाने दाबल्याचा पोलिसांना संशय आहे। गोविंदा अनेक प्रश्नांची उत्तरे नीट देऊ शकत नाहीयेत असं सूत्रांकडून कळतंय। रिव्हॉल्व्हरचा ट्रिगर स्वतःच दाबल्याने पोलिसांना वेगळा संशय आलाय। इतर अनेक प्रश्नांची उत्तरे पोलिसांना मिळत नाहीयेत। डिस्चार्ज मिळाल्यानंतर पोलीस पुन्हा एकदा गोविंदा यांचा जबाब नोंदवू शकतात। मृत्युंजय सिंग आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील। मृत्युंजय। अमोल, गोविंदाच्या रिव्हॉल्वर मिसफायरिंग प्रकरणी गोविंदाचा स्टेटमेंट घेण्यात आला आहे। जुहू पोलीस स्टेशनचे अधिकाऱ्यांनी गोविंदाचा स्टेटमेंट घेतला आणि आज गोविंदाला आयसीयू मधनं जनरल वॉर्डमध्ये शिफ्टही करण्यात येणार आहे। पण जे स्टेटमेंट घेतलं गेलं आहे त्यानुसार मुंबई पोलीस किंवा जुहू पोलीस समाधानी नाही आहेत, कारण काही जे प्रश्न आहेत त्याचे समाधानकारक जवाब गोविंदा यांनी दिले नाही आहेत। जसा पहिला प्रश्न आहे की हा रिव्हॉल्वर खाली पडून कसा काय मिसफायर झाला, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता, ज्याचा जवाब गोविंदाने समाधानकारक जवाब दिलेला नाही। आणि दुसरा प्रश्न असा की जर गोविंदाचा 6 वाजताचा कोलकातासाठी फ्लाइट होता आणि घराहून तो बाहेर जात होता आणि पुढच्या 2 ते 3 दिवस तो मुंबईहून बाहेर राहणार होता, तर लोड रिव्हॉल्वर कशासाठी घरात ठेवलं होतं किंवा रिव्हॉल्वरमध्ये 6 गोळ्या कशामुळे ठेवला होता, हा एक प्रश्न आहे। तर 6 मध्ये 1 मिसफायर झालून 5 गोळ्या तरीही रिव्हॉल्वरमध्ये होते, याचा जवाब गोविंदाने दिलेला नाही आहे। पोलिसांना संशय आहे, सूत्रांकडून जे आपल्याला माहिती आहे की पोलिसांना संशय आहे की गोविंदाने हे जे फायरिंग आहे ते मिसफायरिंग नाही तर फायरिंग केली आहे असा एक संशय आहे। आणि म्हणून जे बॅलिस्टिक रिपोर्ट आहे रिव्हॉल्वरच्या जे फायरिंग झाली आहे, बॅलिस्टिक रिपोर्टचे एक आणि जे एक्सपर्ट ओपिनियन आहे त्या एक्सपर्ट ओपिनियनच्या आधारावर पुढे मुंबई पोलीस तपासणी करणार आहे। एकदा गोविंदाच्या स्टेटमेंट आयसीयूमध्ये घेतलं गेलं आहे, पुन्हा एकदा जेव्हा गोविंदा घरात परत येणार आहे तेव्हा जुहू पोलीस पुन्हा एक जो जवाब आहे तो नोंद करण्यात येणार आहे। एकदा पुन्हा स्टेटमेंट घेण्यासाठी मुंबई पोलीस घरात जाणार आहे। त्याचवेळी गोविंदा जेव्हा घरात असतील आणि घरात जेव्हा गोविंदाला माहीत आहे की सिक्वेन्स ऑफ इव्हेंट काय झाला होता, कुठे तो उभा राहिला होता, कुठे रिव्हॉल्वर ठेवत होता आणि ती फायरिंगची घटना मिसफायरिंगची घटना झाली, ते पोलिसांना सिक्वेन्स एस्टॅब्लिश करायचं आहे। आणि म्हणून एकदा पुन्हा गोविंदाचा जबाब नोंदणी करण्यासाठी पोलीस घरी जाणार आहे। निश्चित धन्यवाद मृत्युंजय दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।